तर नमस्कार मित्रांनो, मॅड इंदळकर आमच्या कोकण यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचा पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओत स्वागत असा. तर बऱ्याच दिवसानंतर पुन्हा एकदा नवीन ब्लॉग पडता. तर तुम्ही बघितलाच ह्याच्या अगोदरचा ब्लॉग, त्याच्यात आम्ही चिकन पार्टी तंदुरी पार्टी अशी केली होती. तर बरेच दिवस करूक नाही. तर आज माझा लहानपणीचा मित्र अभिषेक मोरे भरपूर वर्षानंतर येतात. तो म्हणजे मला वाटतं 4-5 वर्षानंतर एकदा येतात आपल्या गावात, म्हणजे त्याच्या गावात आणि माझ्या मामाच्या गावात. तर ह्यो लहानपणीचा मित्र असा. तर मुंबईक असा. तर आज सकाळी येलो आणि आज सकाळी इल्याला माका बोललो की भाई तू ब्लॉग बिग बनवतोस तर मग आज आपण एक ब्लॉग बनवायचा. तर कमी बोललोय रात्री आम्ही फिशिंगला जातो, म्हणजे रात्रीची आम्ही गॅस बत्ती किंवा बॅटरी वगैरे घेऊन त्या झाडांना मासे आम्ही पकडतो. तर अभि बोललो चालत मी पण येत आहे. तर मग तो माका बोललो मग तू फिशिंगचं ब्लॉग टाकलंच नाही कशात. तर मी ते का बोलले की मीच फिशिंग करते, मीच मासे पकडते आणि मग कॅमेरा कोण पकडणार. तर अभि बोललो की आज रात्री मी फिशिंग करीन, तू ब्लॉग तुझं चालू ठेव. तर आता आम्ही चाललो जरा तळे बाजारात, काम असा आमचा, म्हणजे घरातला जरा सामान आहे. तर मग तळे बाजारात जाताना आमका लागतं छोटासा एक आमच्या गावचा ब्रिज, म्हणजे ह्याच्या गावचा आणि माझ्या मामाच्या गावचा. तर ह्या ब्रिज असा तामंत्री बोलतात आहे का. तर तुमका व्ह्यू दाखवत आहे, पाठच्या कॅमेऱ्यातून दाखवत आहे, बॅक कॅमेऱ्यातून. तू काय करतं. तर हे बघा, आता एका भाट म्हणतात, भाट म्हणजे सुकती भाटी असं काहीतरी बोलतात. तर आमच्याकडेच ते का सुकती बोलतात. तर आता ही असं सुकती लागतील थोड्या वेळानं भरती. आणि आता आमका असं वाटतं की रात्री आमका भरती मिळत सुकती मिळत जाऊ. आता आम्ही त्याच्यावरती या. तर हे बघा व्ह्यू, आणि तिकडे आमचा गाव गडीता म्हणे, आणि इकडे आपला वानिवडा वगैरे गाव, या साईडला वानिवडे गाव, बापर्डे गाव, बापर्डे मोंड अशी इकडे गावं असत. तर संध्याकाळची वेळ असा, आता आम्ही जातो तळे बाजारात. तर चला मग डायरेक्ट आपण भेटूया रात्री. तर मित्रांनो, आपण पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती चाललो आम्ही आता मासे पकडायला. तर बघूया, आपण आता डायरेक्ट नदीत जाऊया. आता चाललो आहे खाली नदीवरती. नाही नीट आहे ना, काय झाली. आणि मोबाईल उलटा टॉर्च बंद कर, मोबाईल उलटा पकडायला लागेल. हे काय झाली. अच्छा, हे काय. ये मुन्ना, अरे हम है इधर मुन्ना भैया. अरे गुड्डू भैया किधर है. खाना गबाईबा खाइबा, खाना गबाईबा खाइबा. तर आजचा फिशिंग मॅन अभि मोरे आहे. तर बघूया आता किती मासे पकडतोय. तर चला, एवढी आपली पब्लिक आहे तामनची. क्या बोलती कंपनी. तब तो देतो, अभि घेणार आहे. ये आता ये. फोन लावला त्यांना ये म्हणून सांगतो ते. चल पोरं निघून जातील, वाटत काय आहे? अरे असू दे, चल चावला तर चावला. मी काय केलं असतं माहिती का, मी 14ची तारीख नाही 21 तारीख घेतली. आता भरती सुट्टी लागतं ना रे अभि. तू काही बॅटरी हवी आहे डोक्याची, डोक्याची बॅटरी हवी आहे काय. आज ना काय दिसत. क्या हुआ. तर आपली आता बोनी झालेली आहे. याला बोलतात खर्चा. ये गेली काय गेली. हाय ही काय पिशू कुठे आहे. एवढा का जोरात टाकलाय. थांबणार थोडी होती. थोडं पाणी अजून कमी होऊ आहे रवी. कासव कुठे भेटला तुला. ह्या पाण्यात नाही भेटणार, अजून कमी होऊ आहे. भेटला कुठे. कुठे भेटला. तिकडे खाली तिथे पकडतो वाटतं मासे. पूर्ण मासे भेटतील, भरपूर मासे भेटतील. अजून पाणी भरती आहे. बघायला गेलं ती भरतीच. आपण ह्या पाण्यात आपण रेग्युलर पोहायला येतो संध्याकाळचं. हा.
चिंगूळ पकडलास काय आहे? याला बोलतात चिंगूळ. काय केलं टायगर चिंगूळ नाही आहे हे. केवढं हे चिंगूळ चिंगूळ आहे. घालू तेवढं गचकला तो बिचारा बॅटरी पाय दे पाय दे. गेलो. गेलो ना. धरू काय भेटा करू भेटा. थांब थांब. पिशवी कोणाकडे आहे? ह्याच्याकडे पिशवी आहे ना मग कोणतो दिनेश. हा थांब रे गपरो गोल्या गपरो. इथं भेटला ना. बारका भेटला काय सांग. बारकाने मोठा नको. बारका बघ बघ बघ. हाय हाय हा बघ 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 हा बहिणारा मोठा. पाण्यात दाखव. काय बोलणार आहे का. शेतू शेटू गोल्या आणि आपला सोबत अभि. तू मार पुढे मार बॅटरी मार. ओके ओके. याबे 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 बोले इथेच होता आता. गेला हाय हाय कसला राहता. कसलं देता होय होता. ह्या बघ दिसला. भेटला गावला ह्या काढली. बोला आहे ओके. शेतू काय ही बघ खर्ची लय बारकी आहे. बारक्या बेला गोल्या गोल्या नाही पाहिजे. दिसत नाही अजून काय एवढा. भेटली काय खर्ची नाही ती खवळू थोडं चलता चल उडव. दाखव दाखव आपल्या पब्लिकला दाखव. पब्लिकला दाखवते. तर मित्रांनो हे काय बोलतात खवळू खवळो नीट दाखव. गुंजली नाही ना की खवळू मुळीव गुंजला आयजो गुंजला आता. गुंजली आहे, आयजवली गुंजला. म्हणजे आज बघले मी आकाशात सांगू काय बाबा गुंजला पकडला. भेटू जा भेटो का जावायचा टाक टाक शेतू का जा टाक शेतू का टाक टाक शेतू तू का टाक. रे बाबा एवढ्या मजी जास्त आला. पोकळ नाही तकडे आहे का याबो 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 तरी म्हणते पळता जावा बघ. तकडे आहे का म्हणते थांब थांब इकडे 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 अभि इकडे लय जास्त कडे गायचा फिरत राहिलो आपण. हे पाणी कमी झालं. खाळीन जरा अभि त्या खाई ना हलणार खाईच जाणार ना आरामात टाक. परातला इशू सोप टाक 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 अरे टाक. आणि जुड्यान चल सोडणार आहे का अरे गेला अब होय मी बघितलं गेला म्हणून. इकडे गेला थांब बोल बोल. आपला चिंगूळ घ्या आपला तांबूस आपला यार आहे काय म्हणते काढून धरा ना भेटू शकतात आपल्याला. अरे तू ये माहिती आम्ही दोन हा तू थांब ये चल एवढा पण जास्त नको पुढे. हो कट्टन मारले मी. झाडाकडनं जा हो झाडाकडनं जा झाड करून जा. मेलच तुम्हाला
भंकास करता करता गेला का भंकास करता करता माडे जातो तू बघ लगेच हे पाणी खजूळ होतं बघ चल इन मध्ये चल इन मध्ये मी देते काय खराब आता असं येतो माझ्या पायकडे लय येतो येतो बोय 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 माझ्या अंगठा विश्व तर मित्रांनो मी आता परत हे बघा इकडे भाटा म्हणजे आता नुकतीच भरती लागता आपला सॉरी सुकती लागता तर आम्ही आता परत एक राऊंड मारणार कारण की आमका थोडंसं जास्तच पाणी भेटलं त्यामुळे मासे कमी भेटले तर अजून एक राऊंड मारणार आणि बघणार मासे भेटतात की नाही अजून एक लास्ट राऊंड मारणार आणि मग आम्ही घरात जाणार आपले 2 मित्र आले आहेत मुंबईवरून ते पण आहे सोबत इकडे आहे तो दिनेश आणि त्या बाजूला आहे तो विनोद दादा तर चला मग परत इकडून सुरुवात केली तिकडून परत सुरुवात करूया चला इलो इलो हा नको उचलू त्या डावक्या हाताने फक्त चालवते का जरासं इलो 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 बारको आपण लय बारका एक वेळेला ते दाखवत राहू नको वाक्य के तो बाजू का तो लागलो का बघतो बघ आता लागलो हा नाही ना एका घे चल एका घे हैतोसच आहे आला का बघ बघ गाडी घालू नको ना आणि सांडू बाहेर अभि बघ अरे कमी पाण्याचा दोस्तर मार डाय मार हा इथे मारायचे घापकन बघ डाव्या टाक का 5 मिनिटांनी आता भेटला हो चिंगूळ तू काय एका हातात भेटता बघ चल रे बाबला जाऊया काहीतरी स्पीकर वाजता या बाई ये मुन्ना ह्या बघ दांडाळी आई जावं गेली पोकळ मी यो